हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? मजेत ना? आज आपण आवळा तसेच आवळ्यापासून बनवलेले अनेक पदार्थ आपल्या आरोग्यासाठी अतिशय गुणकारी असतात. म्हणूनच आवळ्याच्या कीसपासून बनवलेल्या मुरब्ब्याचा व्हिडिओ पाहणार आहोत. मी प्रीती आणि अनंतवार रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. चला तर पाहू अतिशय पौष्टिक आणि आपल्या आरोग्यासाठी उपयुक्त अशा आवळ्याच्या कीसच्या मुरब्ब्याची रेसिपी. त्यासाठी मी इथे अर्धा किलो आवळे स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहेत, स्वच्छ पुसून घेतलेले आणि जाड किसणीने या आवळ्यांना किसून घेणार आहोत. आवळे किसल्यानंतर तुम्ही पाहू शकता अगदी जाड किस पडलेला आहे, त्यामुळेच मी जाड किसणीने सर्व आवळे किसून घेणार आहे. आणि आवळे किसल्यानंतर ज्या बिया शिल्लक असतात त्या अशा पद्धतीच्या असतात, त्या बाजूला काढून ठेवून द्यायच्या आहेत, त्या फेकून द्यायच्या, वापरायच्या नाही. अशाच प्रकारे राहिलेला सर्व आवळ्यांचा किस मी इथे करून घेतलेला आहे, म्हणजेच किसून घेतलेला आहे. किसलेला किस टाकण्यासाठी मोठा स्टीलचा गंज घ्यावा, ॲल्युमिनियमचा घेऊ नये, ही एक महत्त्वाची टीप आहे. किसलेल्या सर्व आवळ्याचा किस स्टीलच्या मोठ्या पसरट भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि आवळ्याच्या किसल्यानंतर ज्या बिया शिल्लक आहे ते फेकून द्यायच्या आहेत. यामध्ये साखरेचं प्रमाण अर्धा किलो आवळ्याचा किस असल्यामुळे अर्धा किलो साखर घ्यायची आहे. जेवढा आवळा घेतला, साधारण पाव किलो आवळा असेल तर पाव किलो साखर घ्यावी, अर्धा किलो आवळा असेल तर अर्धा किलो साखर घ्यावी. अर्धा किलो आवळ्याचा किस असल्यामुळे मी अर्धा किलो साखर टाकून सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. माझा गंज थोडा छोटा असल्यामुळे हलवायला थोडा अवघड जात आहे, म्हणूनच मी सांगितलं होतं की मोठा गंज घ्यावा आणि पसरट घ्यावा, जेणेकरून आपण सर्व मिश्रण चांगलं मिक्स करू शकतो. आवळ्याचे किस आणि साखर टाकल्यानंतर सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि यावर आपण प्लेट झाकून हे सर्व मिश्रण रात्रभर ठेवणार आहोत. त्यासाठीच आपण स्टीलचा गंज घ्यायचा, ही एक महत्त्वाची टीप आहे. सर्व मिश्रण रात्रभर झाकून ठेवलं होतं. दुसऱ्या दिवशी गंजावरची प्लेट काढून घेतलेली आहे आणि साखरेला छान पाणी सुटलेलं आहे. साखर पूर्ण विरघळत नाही यामधली, पण पाणी सुटलेलं आहे. यापासूनच आपण मुरब्बा तयार करणार आहोत. सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे हा किस शिजविण्यासाठी स्टीलची कढई घ्यावी किंवा नॉनस्टिकची कढई घ्यावी, ही एक महत्त्वाची टीप आहे. ॲल्युमिनियमची कढई घेऊ नये. सर्वात महत्त्वाची टीप आहे ही. नॉनस्टिकच्या कढईमध्ये आवळ्याचे किस आणि साखरेचं मिश्रण टाकून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवलेली आहे आणि सर्व मिश्रण चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. थोड्या वेळाने एकसारखं हलवतच राहायचं आहे. यामधील साखर विरघळेपर्यंत गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम ठेवू शकता, पण हे मिश्रण खाली बुडाला लागू नये याची सुद्धा दक्षता घ्यावी. मिश्रण करपलं नाही पाहिजे याची दक्षता घ्यावी. सर्व मिश्रण चांगले मिक्स करून घ्यावं. साखर थोडीशी विरघळल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करूनच सर्व मिश्रण हलवत राहायचं आहे. थोडा वेळ झालेला आहे. मीडियम गॅसवर आपण सर्व मिश्रण हलवून घेतलेलं आहे आणि आता साखरेचा पाक झालेला आहे. पूर्ण साखर विरघळलेली आहे. तुम्हाला आवडत असल्यास यामध्ये वेलची पूड टाकू शकता. छान उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम स्लो करावी आणि स्लो गॅसवरच एक तारी पाक होईपर्यंत या मिश्रणाला ढवळत राहायचं आहे. कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. ही एक महत्त्वाची टीप आहे. थोडा वेळ झालेला आहे. सुरुवातीला जेव्हा साखर विरघळली तेव्हा सर्व मिश्रण अगदी पातळ होतं आणि आता जसं जसं हे मिश्रण आपण शिजवत चाललो तसं तसं हे मिश्रण घट्ट होत चाललेलं आहे. त्यामुळे एकसारखं याला हलवत राहायचं आहे आणि याचा एक तारी पाक होईपर्यंत मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. एक तारी पाक तयार झाला हे कसं समजायचं, त्यासाठी सुरुवातीपेक्षा आता आवळ्याच्या किसचा कलर ट्रान्सपरंट होत आलेला आहे. या स्टेजवर आपण एकदा चेक करून पाहूया. 2 बोटाच्या साहाय्याने मी पाक पाहत आहे. तुम्हाला दिसत असेल एक तार येत आहे, म्हणजे आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. या स्टेजवर गॅस बंद करून घ्यावा. यापेक्षा जास्त जर शिजवलं तर आपला आवळ्याचा मुरब्बा बनल्यानंतर वातड होण्याची शक्यता असते. तुमचा जर पाक तसा दिसत नसेल तर थोडंसं अजून शिजून घेऊ शकता, पण एक तारी पाक दिसल्याबरोबर गॅसची फ्लेम बंद करून घ्यावी. गॅसची फ्लेम बंद केल्यानंतर मी मोठ्या पसरट परातीमध्ये पाणी टाकून ज्यामध्ये आवळ्याचा मुरब्बा शिजवला ती कढई त्या पाण्यामध्ये ठेवलेली आहे आणि याला एकसारखं हलवायचं आहे, जेणेकरून सर्व मिश्रण थंड झालं पाहिजे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त एकतारी पाक झालेला आहे. आणि सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे मुरब्बा शिजल्यानंतर बर्नीमध्ये भरायच्या अगोदर याला पाण्याचा हात लागू देऊ नये. पाण्याचा हात लागला तर आपला मुरब्बा खराब होण्याची शक्यता असते. सर्वात महत्त्वाची टीप आहे. सर्व मिश्रण चांगलं थंड झाल्यानंतर आपण हे मिश्रण बर्नीमध्ये भरून ठेवूया आणि तुम्ही पाहू शकता सर्व मिश्रण एकसारखं हलवलेलं आहे आणि पूर्ण आवळ्याचा किसचा रंग अगदी ट्रान्सपरंट झालेला आहे. असा रंग आला म्हणजे आपला आवळ्याचा मुरब्बा अगदी परफेक्ट तयार आहे असं आपण समजू शकतो. यामुळे आवळ्याचा मुरब्बा वर्षभर सुद्धा खराब होत नाही, जशाला तसाच राहतो. सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे फक्त याला पाण्याचा हात लागू द्यायचा नाही. पूर्ण मिश्रण थंड झालेलं आहे आणि याला काचेच्या बर्नीमध्ये ठेवावा, ही एक महत्त्वाची टीप आहे. ज्या काचेच्या बर्नीमध्ये आवळ्याचा मुरब्बा ठेवणार आहोत ती बर्नी स्वच्छ धुवून पुसल्यानंतर कोरडी असायला हवी, ही पण महत्त्वाची टीप आहे. आणि
आवळ्याचा मुरब्बा पूर्णपणे थंड झालेला आहे आणि त्याला काचेच्या बरणीमध्ये मी इथे टाकून ठेवत आहे। हा आवळ्याचा मुरब्बा सकाळी उठल्यानंतर रोज 1 चमचा खावा। आपल्या आरोग्यासाठी अगदी गुणकारी असते, पौष्टिक सुद्धा असते। आवळ्याचा मुरब्बा बनवून तयार झालेला आहे। याचा रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे, अगदी साखर आंब्यासारखाच। यावर झाकण लावून ही बरणी तुम्ही फ्रीजमध्ये किंवा बाहेर सुद्धा ठेवू शकता। वर्षभर सुद्धा हे आवळ्याचा मुरब्बा खराब होत नाही। या व्हिडिओप्रमाणेच आवळा कँडी कशी बनवायची त्याचा व्हिडिओ सुद्धा मी सुरुवातीलाच अपलोड केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे। आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल मला नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा। अशाच वेगवेगळ्या रेसिपी जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद।